नमस्कार मंडळी, सोमनाथ नागोडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्यासमोरील घंटाही दाबा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेचच कळेल. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटी चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात पिवळे ऊन पडे. नमस्कार मित्रांनो, सोमनाथ नागोडे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च स्वागत. मित्रांनो, दर शनिवारी पर्यटन आणि लाईफस्टाईल बद्दलचे व्हिडिओज घेऊन मी तुमच्या भेटीला येत असतो. श्रावणामध्ये मस्त पाऊस चालू झाला आहे. रात्रभर पाऊस होता आणि सकाळी पाऊस थांबल्यानंतर आम्ही आता आमच्या रेग्युलर डोंगरावर जिथे आम्ही व्यायामासाठी येतो तिथे आता वॉकिंग करायला आलो. ह्या नेचर वॉकमध्ये अत्यंत मस्त सुंदर सुंदर असे धबधबे चालू झालेले आहेत. ते सगळे धबधबे आज आपल्याला पाहायचे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते एन्जॉय करत आम्ही मस्तपैकी ही सकाळ व्यतीत करतोय. तुम्हाला हे सगळे धबधबे दाखवणार आहे. बोगदेव घाटाच्या जवळचा हा स्पॉट आहे. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अखंड ऊन पावसाचा प्रचंड मस्त खेळ सुरू असतो. एक तर रिमझिम पाऊस पडत असतो. असा रिमझिम पाऊस नुसतं खिडकीतून पाहायचा म्हणजे छे, त्यासाठी भिजावं लागतं, मस्त पावसात बागडावं लागतं. आणि त्यासाठी जर हिरवागार डोंगर मिळाला आणि त्याच्यावर मस्तपैकी फिरायला मिळालं, आ हा हा हा, सोने पे सुहागा यार. अशाच मस्त डोंगरावर मंत्रमुग्ध फिरताना, पक्ष्यांचे आवाज ऐकताना, धबधब्यांचे मस्त आवाज कानी पडत असताना, ते हिरव्यागार गवतावरून चालणं, आ हा हा हा, हीच खरी स्वर्गीय अनुभूती. अशी मस्त मजा करायला मिळाली आजच्या दिवशी. मस्त पाऊस कोसळला आणि जे धबधबे सुरुवात झाली, धो धो व्हायला लागले. आ हा हा हा, काय ते वातावरण, सगळंच कसं एकदम अप्रतिम. कान आतुर झाले होते हा आवाज ऐकायला. आ हा हा हा, मस्त. धबधबे पाहिले माझ्या मागचे, मस्त आहेत. आज क्लास वातावरण आणि सुंदर असे धबधबे, चा आवाज असं वाटतं कानात साठवून ठेवावा. वा, पब्लिक मला हात करतंय. आता ते धबधबे पाहायला जायचंय. चला धबधबे पाहायला.
नोटा इथे वाहून आलेल्या आहेत धबधब्यामध्ये. अरे चक्क पैसे. वा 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 वा, चक्क पैसे मिळालेले आहेत. पैसे. नोटांचा धबधबा म्हणून याला म्हणलेलं जातं. उद्यापासून नोटस की मस्त भिजतोय आणि आता सर्दी होणार आहे. सो आजशी केलं की पुढचा कार्यक्रम आहे करोनाचा. चला आता आपण पाण्याच्या दिशेने चाललोय. पाणी वाहते धबधब्यांचं दोन्ही बाजूने आणि डोंगरामध्ये मस्त त्याचा प्रवाह आहे. त्या प्रवाहाच्या दिशेने आता आम्ही चालत निघालो. मी आज मन प्रचंड भावूक झालं होतं, कारण या पावसाळ्यातले धबधबे मी पहिल्यांदा आज पाहणार होतो. विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झालेल्या वारकऱ्यासारखी माझी अवस्था झाली होती आज. आणि यावेळी जेव्हा तो बरसलाय तेव्हा त्याच्याबद्दल मनामध्ये नकळत खूप साऱ्या छान छान भावना जागृत झाल्या. बघा ना, 4 महिन्यासाठी पाहुण्यासारखा येतो, परंतु आल्यानंतर या निसर्गाला प्रचंड धुवून स्वच्छ करतो. पशुपक्ष्यांना नाहू घालतो. मग त्या निसर्गाला रानफुलांचा आणि फळांचा आहेर करून हिरव्या शालूने त्याची ओटी भरतो. प्रत्येकाला हवंहवंसं देतो, मन प्रफुल्लित करतो, आनंदी करतो, वातावरण सुंदर बनवतो आणि मग सर्वांची रजा घेतो. असा हा पाऊस कुणाला नाही आवडणार सांगा ना. पाऊस पडू लागला की मनापासून भिजावंसं वाटतं. शब्दांनाही मनात मग कवितेसाठी रुजावंसं वाटतं. नुसत्या धबधब्याच्या कडेला बसायचं म्हटलं ना, शांत मन एकदम शांत होऊन जातं. किती वेळ आपण बसू शकतो. आणि भिजायला तर हा फक्त करोनासाठी काळजी घ्यावी लागते. डोकं भिजलं तर लगेच ते सुकवलं पाहिजे, नाही तर मग सर्दी होईल आणि मग सर्दी झाली तर पुढचे प्रॉब्लेम्स तुम्हाला माहिती आहेत. सो तेवढं अवॉइड केलं तर पावसाळ्यामध्ये मस्त फिरता येईल छानपैकी. हा मनमुराद आनंद असाच आपण अनेक इथून पुढच्या पावसाळ्याच्या व्हिडिओमध्ये लुटणार आहोत. तेव्हा दर शनिवारी येणारा माझा एपिसोड न चुकता पाहत राहा माझं चॅनल सोमनाथ नागवडे. जमीन आणि आकाशाचं नातं किती अजब असतं. जमिनीला हसवायला आकाशाला रडावं लागतं.